Hello my dear friends, today we are going to discuss about how to change imperative active voice sentences into passive voice. Before discussing it, first of all we have to understand what is the structure of imperative sentence. So what is that? All the imperative sentences begin with verbs first form. Yes, सर्व आज्ञार्थी वाक्य हे क्रियापदाच्या पहिल्या फॉर्मने सुरुवात होतात आणि मग त्यानंतर ऑब्जेक्ट आणि मग ॲडव्हर्बियल गरज असेल किंवा मग रिमेनिंग पार्ट जो असेल तो आपण वाक्यात वापरतोय. सो व्हॉट इज द स्ट्रक्चर? द स्ट्रक्चर इज लाईक दिस: वर्ब्स फर्स्ट फॉर्म, देन ऑब्जेक्ट, देन ॲडव्हर्बियल, देन रिमेनिंग पार्ट. एक्झाम्पल म्हणून जर आपण विचार केला, एक एक्झाम्पल आपण पाहतोय, शट द विंडो. शट द विंडो. येस, दिस इज द इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. तर याचा पॅसिव्हाइज करण्यासाठी मित्रांनो तीन प्रकारचे स्ट्रक्चर्स आपण फॉलो करतोय. जो पहिला स्ट्रक्चर आहे तो पहिला स्ट्रक्चर आपण लेटने सुरुवात करतोय, म्हणजेच लेट, त्यानंतर ऑब्जेक्ट, त्यानंतर टू बी आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजेच पास्ट पार्टिसिपल आणि मग काही राहिलेला भाग असेल तर आपण ठेवतोय. म्हणून काय होतं पॅसिव्हाइज या पहिल्या स्ट्रक्चरनं? लेट द विंडो बी शट. शट शट शट. शटचा हा तिसरा रूप शटच आहे, म्हणून या ठिकाणी आपण शटच घेतलाय. जर इथे ओपन असतं मित्रांनो तर ओपनचा तिसरा फॉर्म आपण ओपनड ईडी लावला असता आणि ओपन घेतला असता, पण शटचा तिसरा फॉर्म सुद्धा शटच असल्यामुळे या ठिकाणी आपण लेट द विंडो बी शट अशा पद्धतीने आपण पॅसिव्हाइज करतोय. अजून एक दुसरा स्ट्रक्चर आहे, तो स्ट्रक्चर म्हणजे येस दॅट स्ट्रक्चर इज व्हॉट? दॅट स्ट्रक्चर इज सुरुवातीला आपण ऑब्जेक्ट घेतोय, त्यानंतर शुड घेतोय, मग बी आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप. सो व्हॉट इज द स्ट्रक्चर? ऑब्जेक्ट प्लस शुड बी प्लस वर्ब्स थर्ड फॉर्म. आणि मग याचा पॅसिव्हाइज करत असताना शट द विंडो, ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्यावा लागेल, द विंडो, मग शुड बी शट, द विंडो शुड बी शट. अशा पद्धतीने याचा आपण शुड बीचा वापर करून आपण या ठिकाणी पॅसिव्हाइज करतोय. का? आज्ञार्थी वाक्य आहे आणि ती खिडकी बंद केली गेली पाहिजे अशा पद्धतीने शुड बीतून आपण त्याला आज्ञा देतोय. शुड बीतून आपण त्याला ती आज्ञा जी आहे ती आपण व्यक्त करतोय पॅसिव्हाइजमध्ये. त्यानंतर मित्रांनो अजून एक तिसरं स्ट्रक्चर आहे. तिसरं स्ट्रक्चर म्हणजे जे काही आपण ॲक्टिव्ह व्हॉइसमधला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स जो आहे त्याच्यामधला जो सेन्स तुम्ही जर बघितला, कधी आपण कोणाला तरी ते सांगतो म्हणजे आस्क करतो आपण, म्हणून तिथे कधी कधी आपल्याला आस्क्ड नावाचा सेन्स जाणवतो. कधी कधी त्याच्यात ऑर्डर नावाचा सेन्स सुद्धा आपल्याला जाणवतो, म्हणून ऑर्डर्ड नावाचा सेन्स पण तिकडे असतो. आणि त्याच्यामध्ये जर आपण प्लीज वगैरे असं जर आपण वापरला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला एक रिक्वेस्ट नावाचा सेन्स पण दिसतो. आणि एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल, आपण कोणाला तरी विंडो शट करायला सांगतोय म्हणजे त्या ठिकाणी यू कोणाला सांगतोय तर यू नावाचा, म्हणजे ज्याच्याकडे पाहून आपण बोलतोय त्यालाच सांगतोय, म्हणजे तो यू नावाचा ऑब्जेक्ट आहे आणि त्या यू नावाच्या ऑब्जेक्टला आपण वाक्याच्या सुरुवातीला घेऊ शकतोय, त्याला ऑब्जेक्ट म्हणून आपण ट्रीट करू शकतोय. आणि त्यानंतर त्या वाक्याच्या सेन्सनुसार म्हणजेच त्याच्यामध्ये ऑर्डर असेल किंवा त्याच्यामध्ये सेन्स हा रिक्वेस्टचा आला असेल किंवा त्याच्यामध्ये सेन्स हा साधा आस्कचा आला असेल, तिथे मग आपण ऑर्डर्ड, आस्क्ड किंवा इन्फॉर्म्ड किंवा रिक्वेस्टेड अशा पद्धतीचे वर्ब्स त्या ठिकाणी आपण वापरतोय. म्हणजे स्ट्रक्चर काय होतंय? यू प्लस आर आस्क्ड, आर ऑर्डर्ड किंवा आर रिक्वेस्टेड आणि मग त्याच्यानंतर TO2 आणि मग क्रियापदाचा पहिला फॉर्म आणि मग वाक्यात जो काही ॲडव्हर्बियल राहिलेला भाग असेल तर अशा पद्धतीचं स्ट्रक्चर होईल. मग आता इथे आपण पॅसिव्हाइज करतोय शट द विंडो. यामध्ये रिक्वेस्ट अशी तर काही जाणवत नाहीये, पण हेच आपण कोणाला तरी सांगितलंय, यूला सांगितलंय, म्हणून यूला सुरुवातीला घेऊया आणि म्हणूया सांगणे आस्क म्हणतो. यू आर आस्क्ड, परत क्रियापदाचा पहिला फॉर्म, यू आर आस्क्ड टू शट द विंडो. मी तुम्हाला म्हणाला होतो की पॅसिव्हाइज म्हणजे क्रियापदाचा तिसराच फॉर्म असतो, पण या ठिकाणी पॅसिव्हाइजमध्ये क्रियापद म्हणून आपण ऑर्डर्ड, इन्फॉर्म्ड किंवा रिक्वेस्टेड
अशा पद्धतीचे आपण या ठिकाणी पॅसिव्ह वॉइसमध्ये क्रियापद म्हणून घेतोय आणि त्यांचे तिसरे रूप आपण वापरतोय आणि टू घेऊन जो शट आहे त्याला आपण इन्फिनिटिव्ह फॉर्मच्या रूपामध्ये आपण त्या वाक्यामध्ये वापरतोय. म्हणजे पॅसिव्ह वॉइस करत असताना एक गोष्ट आता तुमच्या लक्षात आली आहे, यू आर ऑर्डर्ड किंवा यू आर रिक्वेस्टेड, यू आर इन्फॉर्म्ड किंवा आपण असं म्हणतो यू आर आस्क्ड. त्यानंतर मग जी कोणती क्रिया असेल त्याच्या मागे टू लावायचा, ती क्रिया म्हणजे त्या क्रियेचं पहिलं रूप ठेवायचं आणि मग त्याच्या समोर जो काही आपल्याला राहिलेला जो दुसरा ऑब्जेक्ट आहे द विंडो, तो राहिलेला ऑब्जेक्ट आपण त्या ठिकाणी ठेवतोय आणि पुढे राहिलेला भाग आपण ठेवूया. तर अशा पद्धतीने या 3 प्रकारे आपण ॲक्टिव्ह वॉइसचा पॅसिव्ह वॉइसमध्ये आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेसचा बदल करतोय मित्रांनो. याला समजून घ्यायचं असेल तर अजून एक एक्झाम्पल मी तुमच्या समोर ठेवतोय आणि ते एक्झाम्पल असं आहे, रीड दॅट बुक. बघा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे का, रीड हा क्रियापदाचा पहिला फॉर्म आहे, क्रियापदाने सुरुवात झालाय म्हणून याला आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणतोय, क्रियापदाचा पहिला फॉर्म आहे. याचा पॅसिव्ह वॉइस करत असताना लेटच्या स्ट्रक्चरने जर आपण केला, लेट सुरुवातीला घेतोय, ऑब्जेक्ट दॅट बुक आहे तो घेतला, लेट दॅट बुक बी रेड. रीडचा आपण तिसरा रूप रेड इथे वापरलेला आहे. त्यानंतर जेव्हा आपण शुड बीचा वापर करून याचा पॅसिव्ह वॉइस करूया तेव्हा आपण असं म्हणूया, दॅट बुक शुड बी रेड. लेट मी रिपीट, दॅट बुक शुड बी रेड हा दुसरा स्ट्रक्चर पॅसिव्ह वॉइसचा झाला. आणि जेव्हा आपण तिसरा स्ट्रक्चर फॉलो करूया त्यामध्ये अकॉर्डिंग टू द मिनिंग, जसा अर्थ आहे इथे आस्क पण घेऊ शकतो, ऑर्डर पण घेऊ शकतोय, त्या वाक्याच्या उच्चारण्यावर हे अवलंबून आहे. पण इथे आपण आस्क वापरतोय आणि म्हणतोय येस व्हॉट इज दॅट, तुला सांगितलं गेलं बाबा, यू आर आस्क्ड. बघा काय म्हणतोय, यू आर आस्क्ड टू रीड दॅट बुक. अशा पद्धतीने याचा पॅसिव्ह वॉइस करतोय. याच्यामध्ये जर प्लीज असतं तर आपण रिक्वेस्टेड म्हणाला असतो आणि म्हणाला असतो यू आर रिक्वेस्टेड टू रीड दॅट बुक. ही रिक्वेस्ट आहे पॅसिव्ह वॉइस मधली आणि अशा पद्धतीने आपण ही रिक्वेस्ट व्यक्त केली असते. बोलण्याच्या ओघामध्ये जर हे ऑर्डर सारखं वाक्य असतं तर आपण याच्यामध्ये ऑर्डर्ड वापरला असता आणि म्हणाला असतो यू आर ऑर्डर्ड. ऑर्डर कोणाला दिली गेली आहे, तुला, म्हणजे ऑर्डर देण्याची क्रिया तुझ्यावर झाली आहे म्हणून हा पॅसिव्ह वॉइस मध्ये ऑब्जेक्ट हा यू इथे घेतोय. यू आर ऑर्डर्ड टू रीड दॅट बुक. जर तुला सूचित केलं गेलं असं म्हणायचं असेल, यू आर इन्फॉर्म्ड टू रीड दॅट बुक. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळी 3 प्रकारची स्ट्रक्चर्स वापरून आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेसचे पॅसिव्ह वॉइस करतो मित्रांनो. आय एम शुअर हे तुम्हाला नक्की कळालेलं आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला असलेलं जे बेलचं बटन आहे ते हिट करा म्हणजे तुम्हाला फर्दर नोटिफिकेशन मिळतील. अँड आय एम शुअर जर तुम्हाला कंटेंट आवडलेला आहे तर लाईक पण करा. थँक्स अ लॉट फॉर पेशंट लिसनिंग. थँक्यू.